मंडळी, कसे आहात सगळे? मस्त मजेतच असाल. मी रुपाली चटपटी स्वादिष्ट रेसिपीजमध्ये आपले अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला एकदम चटपटीत, कुरकुरीत आणि तितकाच खमंग असा भाजक्या पोह्याचा चिवडा तयार करून दाखवणार आहे. त्यासाठी काय साहित्य घेतले ते पाहूया. इथे मी डाळे घेतले आहेत, शेंगदाणे, खोबरे, कढीपत्ता, कांदा घेतला आहे उभा कट करून. इथे मी चिवडा मसाला घेतला आहे, हिरवी मिरची, लसूण, साखर घेतली आहे, हळदी पावडर, लाल मिरची पावडर, जिरे. इथे मी तीळ घेतले आहेत, मोहरी आणि चवीपुरते मीठ. त्याचबरोबर आपल्याला भाजके पोहे आणि तेलही लागणार. इथे मी 1 किलो भाजके पोहे घेतले आहेत. हे पोहे स्वच्छ चाळून घेतले आहेत. पोहे चाळूनच घ्यायचा आहे, म्हणजे त्यातील चुरा असा बाजूला निघेल आणि पोहे छान स्वच्छ होतील. आता आपण चिवडा तयार करण्यासाठी इथे मी कढईमध्ये तेल गरम करून घे. आता आपल्याला यामध्ये सर्व जिन्नस छान तळून घ्यायचे आहेत. चिवडा बनवताना कुठल्याही जिन्नसचे प्रमाण नाही, तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे तुम्ही कमी किंवा जास्त घेऊ शकता. आता आपण हे शेंगदाणे छान खरपूस होईपर्यंत तळून घेऊया. चिवडा तळताना शेंगदाणे, खोबरे हे सर्व जिन्नस घेतले आहेत ना, ते छान तळून घ्यायचे आहेत, नाहीतर चिवडा नरम पडतो. इथे आपले शेंगदाणे छान तळून झाले आहेत. आता मी काढून घेते. आता आपण खोबरे तळून घेऊया. हे पहा, इथे मी असे खोबऱ्याचे काप करून घेतले आहेत. खोबरेही आपल्याला एकदम लाल तळून घ्यायचं आहे. हे पहा, इथे आपले खोबरेही छान तळले आहे. याचा कलर लाल झाला आहे. आता आपण काढून घेऊया. जास्त लाल करायचे नाही, त्याची कुकिंग प्रोसेस चालूच राहते काढल्यानंतर. शेंगदाण्यावरतीच खोबरेही काढून घेते. आता यामध्ये मी हे डाळे तळून घेते. डाळे आपल्याला जास्त तळायचे नाही, ते अर्धा मिनिट तळून घ्यायचं आहे. डाळे जर जास्त तळले तर ते कडक होतात, त्यामुळे जास्त तळायचे नाहीत, फक्त तेलातून काढायचे. हे पहा, डाळीही काढून घेऊया आपण. यामध्ये थोडे तेल राहिले तरी काही हरकत नाही, कारण आपण जो मसाला टाकणार आहे ना चिवडा तयार करताना, तो मसाला छान चिवड्याला चिटकेल तेलामुळे. आता यामध्ये मी कढीपत्ता तळून घेते. कढीपत्ता आपल्याला एकदम कुरकुरीत असा तळून घ्यायचा आहे. हे पहा, इथे आपला कढीपत्ताही छान तळून झाला आहे. काढून घेऊया. एकदम कुरकुरीत असा कढीपत्ता मी तळून घेतला आहे. कढीपत्ताही काढून घेऊया. आता मी कांदा तळून घेत आहे. कांदाही आपल्याला छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. हे पहा, इथे आपला कांदा एकदम कुरकुरीत तळून तयार आहे. काढून घेते मी याला. कांदाही आपण यावरतीच काढून घेऊया. इथे मी हिरवी मिरची घेतली आहे. हिरवी मिरची आपल्याला छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. आता हिरवी मिरची तळून घेऊया. हे पहा, इथे आपली हिरवी मिरची ही छान तळून झाली आहे. काढून घेऊया. हिरवी मिरची आपण इथेच काढू. आता आपल्याला लसूण तळून घ्यायचा आहे. इथे मी पाल्यासहित लसूण घेतला आहे आणि फक्त ठेचून घेतला आहे. असा लसूण घेतल्यामुळे आपल्या चिवड्याला छान चव येईल. लसूण ही एकदम कुरकुरीत तळून घ्यायचा आहे. इथे आपला लसूण ही छान तळून झाला आहे. काढून घेऊया आपण याला. एकदम कुरकुरीत लसूण ही आपण यावरतीच काढून घेऊया. आता आपले सर्व जिन्नस तळून झाले आहेत. आता आपण याच तेलामध्ये मसाला तयार करून घेऊया. तेल गरमच आहे. यामध्ये आपण मोहरी घालून घेऊया. 2 मोठे चमचे मोहरी घेतली आहे आणि मोहरी छान तडतडू द्यायची आहे. सर्व जिन्नस तळून राहिलेले तेलच आपण फोडणीमध्ये वापरले आहे, कारण आपण कांदा, हिरवी मिरची, लसूण हे सर्व जिन्नस तळून घेतले आहे. त्याचा फ्लेवर तेलामध्ये उतरलेला असतो. तर मोहरी छान तडतडू देऊया. हे पहा, इथे आपली मोहरी छान तडतडू लागली आहे. यामध्ये जिरे घालून घेऊया आणि जिरेही छान फुलू देऊया.
2 मोठे चमचे तीळ घेतले आहेत. तीळ यामध्ये घालून घेऊया. तीळ छान तडतड करते. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे. आपल्याला यामध्ये मसाले पावडर घालून घ्यायची आहे. तेल गरम आहे त्यामुळे मी गॅस बंद करून घेतला आहे. गॅस जर चालू ठेवला तर आपल्या मसाले पावडर पूर्ण जळतील. आहे हळदी पावडर. इथे मी 1.5 चमचा हळदी पावडर घेतली आहे. 1 मोठा चमचा लाल मिरची पावडर घेतली आहे. याने चिवड्याला कलर छान येईल. आणि इथे मी 1 किलो भाजके पोह्यासाठी 100 ग्रॅम चिवडा मसाला घेतला आहे. हाही तेलामध्ये घालून घेऊया. छान मिक्स करून घेऊया आपण हे सर्व मसाले. गॅस बंदच आहे. आपल्याला हे मसाले छान भाजून घ्यायचे आहेत गरम तेलामध्ये. मस्त. यामध्ये चवीपुरते मीठ घालून घ्यायचं आहे. मसाल्यामध्येच मीठ वापरायचं आहे म्हणजे आपल्या चुरमुऱ्याला छान मीठ लागेल. इथे मी हे भाजके पोहे एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. चिवडा बनवताना असेच मोठे भांडे घ्यायचे आहे म्हणजे सर्व जिन्नस छान चिवड्यामध्ये मिक्स होतील. आता हे तळलेले सर्व जिन्नस आहे ते मी यामध्ये घालून घेते. पहा. आणि आपल्याला हा मसालाही यावरती घालून घ्यायचा आहे. गरम असतानाच घालून घ्यायचा आहे मसालाही. आता हे सर्व जिन्नस आपण छान मिक्स करून घेऊ. तुमचे जर हे पोहे नरम पडले असले तर तुम्ही ते गॅसवरती गरम करून घेऊ शकता म्हणजे ते छान कुरकुरीत होतील. का आपण हे असे मिक्स करून घेऊया पूर्ण मसाला. आता यावरती मी पिठी साखर घालून घेते. पिठी साखर आपल्याला वरूनच घालायची आहे, फोडणीमध्ये घालायची नाही. आणि पिठी साखर ही छान मिक्स करून घेऊया. पिठी साखर घातल्यामुळे आपल्या चिवड्याला छान चव येईल. एकदम चटपटीत असा चिवडा तयार होईल. आपण पिठी साखर ही छान मिक्स करून घेऊया. चला तर मग इथे आपला एकदम खमंग कुरकुरीत आणि तितकाच टेस्टी असा भाजका पोह्याचा चिवडा बनवून तयार आहे. तुम्हीही या दिवाळीमध्ये हा चिवडा नक्की ट्राय करा आणि कसा झाला ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. सो रेसिपी आवडल्यास चटपटी स्वादिष्ट रेसिपीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच मस्त रेसिपीमध्ये. धन्यवाद.